प्रवास केवळ स्थळांचा नसतो, तो असतो अनुभवांचा, श्रद्धेचा आणि शिकवणीचा. कधी कधी एखाद्या प्रवासाचा खरा अर्थ पहिल्याच दिवशी समजत नाही, तो हळूहळू उलगडत जातो. प्रत्येक क्षणासोबत, प्रत्येक अनुभवासोबत. गंगेच्या लाटांवर पडणारे सुवर्ण किरण आणि त्या शांत प्रवाहाच्या साक्षीने उभा आहे तीर्थांचा राजा प्रयागराज. असं मानलं जातं की सृष्टीची निर्मिती करणारे ब्रह्मदेवांनी याच भूमीवर प्रथम यज्ञाची ज्योत प्रज्वलित केली आणि महान अश्वमेध यज्ञ करून या भूमीला दिला तीर्थराज हा मान. पुण्यनगरीतून सुरू झालेल्या आमच्या या आध्यात्मिक यात्रेचा पहिला अध्याय तुम्ही पाहिला असेल अशी आम्हाला आशा आहे. आणि आज सुरू होतोय या यात्रेचा पुढचा अध्याय. शुभ सकाळ मित्रांनो. आज आपल्या ट्रिपचा तिसरा दिवस. हॉटेलच्या शेजारीच असलेल्या छोट्याशा चहाच्या टपरीवर गरमागरम चहा मारला आणि दिवसाची सुरुवात एकदम फ्रेश मूड मध्ये केली. आज सकाळचं पहिले ठिकाण प्राचीन श्री नाग वासुकी मंदिर. हॉटेलपासून फक्त 10 मिनिटाच्या अंतरावर आणि ऑटोचे फक्त 20 रुपये प्रति व्यक्ती भाडे. हे मंदिर अत्यंत प्राचीन मानलं जातं आणि नागदेवतेला समर्पित आहे. शांत वातावरण, जुनी वास्तुशैली आणि भक्तिमय ऊर्जा. दिवसाची सुरुवात करण्यासाठी एकदम परफेक्ट ठिकाण. चला तर मग प्रयागराजच्या आणखी एका अध्यायाकडे. श्री नाग वासुकी मंदिर प्रयागराजमधील एक अत्यंत प्राचीन आणि शक्तिशाली नागदेवतेचं स्थान. प्रयागराजमध्ये गंगा किनाऱ्याजवळ वसलेलं श्री नाग वासुकी मंदिर हे श्रद्धा, इतिहास आणि पौराणिक महत्त्व यांचं अनोखं केंद्र आहे. हे मंदिर विशेषतः नागराज वासुकी यांना समर्पित आहे, जे हिंदू पुराणानुसार सर्व नागांचे अधिपती मानले जातात. नाग वासुकी यांचा उल्लेख समुद्र मंथनाच्या कथेत येतो. देव आणि दानवांनी वासुकी यांना दोरीप्रमाणे वापरून समुद्र मंथन केलं. त्यामुळे त्यांना अत्यंत शक्तिशाली आणि पूजनीय मानलं जातं. असं मानलं जातं की प्रयागराज ही भूमी नागराज वासुकींचं संरक्षण स्थान आहे. मंदिरात नागराज वासुकी यांची आकर्षक आणि प्रभावी मूर्ती आहे. त्यांच्यासोबत इतर देवी देवतांच्याही मूर्त्या आहेत. संगमाच्या पवित्र भूमीत जिथे गंगा वाहते आणि इतिहास कुजबुजतो, तिथे नागराज वासुकींचं हे प्राचीन स्थान आजही श्रद्धेची परंपरा जिवंत ठेवतो. प्रयागराजमध्ये फक्त संगमच नाही, तर अशा प्राचीन आणि अद्भुत मंदिरांनी ही भूमी अधिक पवित्र बनली आहे. नाग वासुकी मंदिराच्या समोर उभं राहिलं की गंगेचं भव्य पात्र नजरेत सामावतच नाही. शांत वाहणारं पाणी, मंद वारा आणि एक वेगळीच आध्यात्मिक ऊर्जा. आम्ही तिथे काही क्षण निवांत घालवले. तो नजारा मनात साठवला आणि पुढच्या ठिकाणासाठी निघालो. आता आमचं पुढचं गंतव्य होतं अलोप शंकरी शक्तीपीठ, ज्याला अलोपी देवी म्हणूनही ओळखलं जातं. रस्त्यात अनेक छोटी छोटी मंदिरे दिसत होती. प्रत्येक ठिकाणी भक्तीचं वेगळंच रूप पाहायला मिळतं. इथे जवळपास सगळेच ई रिक्षावाले आहेत. मजेशीर गोष्ट म्हणजे चढ लागला की उतरून गाडीला धक्का देतात आणि पुन्हा हसत पुढे निघतात. पण दिसायला जितके भोळे वाटतात तितके ते असतातच असं नाही. कारण आमच्यासोबतही त्यांनी एक छोटासा स्कॅम करण्याचा प्रयत्न केला. तो किस्सा शेवटी सांगणारच. असं सगळं अनुभवत शेवटी आम्ही पोचलो अलोपी देवी मंदिरात. आणि तिथे आम्हाला जे काही पाहायला मिळालं ते खरंच अनोखं होतं. प्रयागराजमधील अलोपी देवी मंदिर हे अत्यंत प्रसिद्ध आणि पवित्र शक्तिपीठांपैकी एक मानले जाते. अलोपी म्हणजे जे लोप पावले. अशी मान्यता आहे की माता सतीच्या देहाचा एक भाग येथे अदृश्य म्हणजे लोप झाला, म्हणून या स्थानाला अलोपी शक्तीपीठ म्हणतात. या मंदिरात सर्वात खास गोष्ट म्हणजे इथे पारंपरिक मूर्ती नाही,
देवीची पूजा एका पवित्र चौथऱ्यावर पालखी स्वरूपात केली जाते. हे भारतातील इतर शक्तिपीठांपेक्षा वेगळं वैशिष्ट्य आहे. नवरात्रीमध्ये येथे मोठी गर्दी होती आणि हजारो भक्त दर्शनासाठी येतात. संगमाजवळ असल्यामुळे प्रयागराज दर्शनात या मंदिराला विशेष धार्मिक महत्त्व आहे. श्रद्धा, रहस्य आणि शक्ती यांचा संगम अनुभवायचा असेल तर अलुपी देवी मंदिराची भेट अवश्य द्यावी. मंदिराच्या परिसरात फिरताना एक गोष्ट नक्की लक्ष वेधून घेते. भिंतीवर कोरलेली सुंदर म्युरल चित्र. भगवान शंकर आणि माता सती यांच्या कथा जिवंत झाल्यासारखं वाटतात. रंग, भाव आणि बारकाईने केलेलं काम इतकं सुंदर आहे की प्रत्येक चित्रासमोर थांबून क्षणभर त्यात हरवून जावं असं वाटतं. मंदिरात पवित्र दर्शन घेऊन मन शांत झालं आणि आता वेळ होती ती पेट पूजा करण्याची. कारण दर्शनानंतर पोटालाही प्रसाद हवाच ना. प्रयागराजमध्ये खाण्याचे असंख्य प्रकार आहेत. गरमागरम घी जलेबी, खुसखुशीत कचोरी, चाट, पुरी भाजी, गुलाबजामुन, एक ना अनेक असे पदार्थ. आणि या सगळ्यांसाठी एक नाव हमखास घेतलं जातं, ते म्हणजे नेत्राम. इथली चव खरंच एकदम भारी आहे. शुद्ध तुपात बनवलेले पदार्थ, पारंपरिक स्वाद आणि दर्जा. किंमत थोडी जास्त वाटू शकते, पण टेस्टच्या बाबतीत एकदम वर्थ इट. मग काय, प्रयागराजच्या दर्शनासोबत त्याच्या चवीचाही आस्वाद घेत आम्ही पुढच्या ठिकाणाकडे निघालो, भारद्वाज आश्रम आणि गार्डनकडे. प्रयागराजमधील भारद्वाज आश्रम हे अत्यंत प्राचीन आणि पौराणिक महत्त्व असलेले स्थान आहे. रामायणानुसार वनवासाच्या काळात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी महर्षी भारद्वाज यांच्या आश्रमाला भेट दिली. त्यामुळे या स्थानाला रामायणकालीन आणि आध्यात्मिक महत्त्व आहे. आम्ही भेट दिली तेव्हा आश्रमाचा मुख्य भाग बंद होता, त्यामुळे आत दर्शन घेता आलं नाही. मात्र बाहेरील गार्डन परिसर शांत, स्वच्छ आणि प्रसन्न होता. थोडा वेळ हिरवळीत घालवून त्या पवित्र वातावरणाचा अनुभव घेतला आणि पुढे निघालो पवित्र त्रिवेणी संगमावरती स्नान करण्यासाठी. पवित्र त्रिवेणी संगमावर जाण्यासाठी तुम्हाला बडे हनुमानजी मंदिर किंवा इलाहाबाद किल्ला येथून शेअर बेसिसवरती बोट घ्यावी लागते. साधारणतः 100 रुपये प्रति व्यक्ती असा चार्ज असतो. जर 8-10 जणांचा ग्रुप असेल तर 700-800 रुपयामध्ये स्वतंत्र बोट मिळू शकते. आम्ही 7 जण होतो, त्यामुळे खाजगी बोट घेऊनच संगमाकडे निघालो. संगमाकडे जाताना दिसणारे दृश्य अक्षरशः मंत्रमुग्ध करणारे असतात. हवेत मुक्तपणे उडणारे पक्षी, शांतपणे वाहणारं पाणी आणि रंगीबेरंगी बोटींची लांब रांग, सगळं मिळून जणू एखादं जिवंत चित्र आपल्या डोळ्यासमोर उभं राहतं. हीच ती पवित्र भूमी त्रिवेणी संगम. येथे गंगा, यमुना आणि अदृश्य मानली जाणारी सरस्वती या 3 पवित्र नद्यांचा संगम होतो. हिंदू धर्मात या स्थळाला अत्यंत पवित्र मानलं जातं. अशी श्रद्धा आहे की येथे स्नान केल्याने पापांचा नाश होतो, मन शुद्ध होतं आणि आत्म्याला नवी ऊर्जा मिळते. पौराणिक कथेनुसार समुद्र मंथनाच्या वेळी अमृताचा कुंभ ज्या 4 ठिकाणी पडला त्यापैकी एक स्थान म्हणजे प्रयागराज. त्यामुळे येथे जगप्रसिद्ध कुंभमेळा भरतो. दर 12 वर्षांनी होणाऱ्या या कुंभमेळ्यात जगभरातून कोट्यावधी भाविक संगमावर पवित्र स्नान करण्यासाठी एकत्र येतात. याशिवाय दर 6 वर्षांनी अर्धकुंभ मेळा आणि दरवर्षी मकर संक्रांतीपासून सुरू होणारा माघ मेळा देखील येथे मोठ्या श्रद्धेने साजरा केला जातो. माघ महिन्यात साधू संत, अखाडे आणि हजारो भाविक संगमाच्या काठावर तात्पुरती वसाहत उभारून साधना, स्नान आणि धार्मिक कार्यक्रम करतात. संगमावर पोहोचल्यावर एक वेगळंच दृश्य दिसतं. अनेक बोटी एकत्र जोडून एक मजबूत बेस तयार केला असतो. 2 बोटींच्या मध्ये जाळी लावून सुरक्षित हौद तयार केलेला असतो, कारण येथे पाणी खोल आणि प्रवाही असतं. स्नानासाठी साधारण 50 रुपये प्रति व्यक्ती शुल्क घेतलं जातं.
संगमाच्या पाण्यात उभं राहून दूरवर दिसणाऱ्या शेकडो बोटी, आकाशात गिरट्या घेणारे पक्षी आणि भक्तिमय वातावरण, त्या क्षणी वेळ जणू थांबून जातो. हा अनुभव शब्दात सांगणं कठीण आहे, तो फक्त मनात साठवून ठेवायचा असतो. सकाळी लवकर गेला तर पाणी अक्षरशः बर्फासारखं थंड असतं, 2 ते 3 डिग्री पर्यंत. आम्ही 11:30च्या सुमारास पोहोचलो. थोडं ऊन होतं तरी पाणी 6 ते 7 डिग्री इतकं गारच. पाण्यात उतरताना असं वाटलं जणू कोणीतरी फुल करंट दिला. अंगभर शहारे, मुंग्या आणि थरा. पण काही क्षणांनी शरीर त्या थंडीत मिसळून जातं आणि बाहेर आलं की सगळी थंडी जणू वाहून जाते. या पवित्र संगमावर स्नान करण्याचा अनुभव म्हणजे केवळ आंघोळ नाही, ती आत्मशुद्धी, श्रद्धा आणि आयुष्यात मिळालेलं एक भाग्य असतं. पवित्र त्रिवेणी संगमावर स्नान करून मन अगदी प्रसन्न झालं. जणू काही सगळा थकवा, सगळ्या चिंता त्या पाण्याबरोबर वाहून गेला. आता आम्ही निघालो पुढच्या डेस्टिनेशनकडे. परतीच्या बोटीत बसताना दुरून दिसतो तो भव्य इलाहाबाद किल्ला, गंगेच्या काठावर उभा असलेला इतिहासाचा साक्षीदार. हा किल्ला सध्या भारतीय लष्कराच्या ताब्यात असल्यामुळे संपूर्ण किल्ला सर्वसामान्यांना पाहता येत नाही. मात्र याच किल्ल्याच्या परिसरात अत्यंत पवित्र मानले जाणारे अक्षयवट आणि पाताळपुरी मंदिर आहे. अक्षयवट म्हणजे कधीही न संपणार असा वटवृक्ष. अशी श्रद्धा आहे की हा वृक्ष अमर आहे आणि मोक्ष प्राप्तीचं प्रतीक मानला जातो. अक्षय म्हणजे कधीही न संपणार. असे मानले जाते की प्रलय काळातही हा वटवृक्ष नष्ट होत नाही. रामायण काळात श्रीराम, सीता आणि लक्ष्मण यांनी या भूमीत पाऊल ठेवले, त्यामुळे ही भूमी अधिकच पावन झाली. म्हणूनच प्रयागराज ही केवळ एक जागा नाही, ही आहे श्रद्धा, इतिहास आणि अनंततेची साक्ष देणारी भूमी. अक्षयत्वाचं प्रतीक असलेल्या अक्षयवटला वंदन करून आपण ज्या मार्गाने पुढे सरकलो त्याच्या विरुद्ध दिशेलाच आपली वाट नेते एका गूढ प्रवासाकडे. इथे आहे भूमीच्या अंतरंगात दडलेलं प्राचीन रहस्यमय पाताळपुरी मंदिर. हे मंदिर जमिनीखाली वसलेलं आहे, जणू पृथ्वीच्या हृदयात प्रवेश केल्यासारखं. पायऱ्या उतरायला सुरुवात केली की बाहेरचा गोंगाट हळूहळू विरतो आणि एक अद्भुत शांतता आपल्याला वेढून टाकते, जणू काळ इथे थांबलेला आहे. शेकडो वर्षापासून इथे विराजमान आहेत असंख्य देवी देवतांच्या मूर्त्या. काही काळाच्या झळा सहन करत तर काही अजूनही भक्तांच्या प्रार्थना ऐकत. असं म्हणतात की अनेक ऋषीमुनींनी येथे तपश्चर्या केली. या भूमिगत मंदिरात प्रवेश करताना असं वाटतं आपण केवळ मंदिरात नाही तर एका प्राचीन आध्यात्मिक ऊर्जेच्या केंद्रात प्रवेश करतोय. अक्षयवट आपल्याला अमरत्वाची जाणीव करून देतो, तर पाताळपुरी दाखवते पृथ्वीच्या गाभ्यातील दैवी गूढता. पाताळपुरीच्या गूढ प्रवासातून आपण पुन्हा पृष्ठभागावर आलो. मनात श्रद्धा, इतिहास आणि एक वेगळीच ऊर्जा घेऊन आता वेळ होती हॉटेलकडे परतण्याची, कारण पुढचं डेस्टिनेशन आपलं आहे आध्यात्मिक नगरी वाराणसी. प्रवास हा केवळ स्थळांचा नसतो, तो असतो अनुभवांचा, श्रद्धेचा आणि शिकवणींचा. पुन्हा भेटूया एका नव्या प्रवासात. तोपर्यंत जय गंगे, जय तीर्थराज, हर हर महादेव. आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.